भारतीय हवामान खात्याने पश्चिम महाराष्ट्रासह कोकण भागात 31 तारखेपर्यंत मुसळधार पावसाचा इशारा दिला आहे। जनतेने सतर्क राहावे, शासकीय यंत्रणा यांच्या आदेशांचे पालन करावे। पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर सह मुंबई, तर कोकणमध्ये सिंधुदुर्ग, रायगड, रत्नागिरी आदी जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाची शक्यता वर्तवली आहे। वादळ वाऱ्यासह गडगडाट होण्याची शक्यता वर्तवली जात आहे। एम के न्यूजने केलेला वार्तालाप।